जल्ले जल्ले आई त्या घालन तू कोणाचा एक दत्तालाय बच्चा वेळ निघतेलाय मग बच्चा देवारा जरा ఏయమ్మా అదే మీరు కావాలి తన్ని దీపుతా Joytiki, esta mak padetta, esta sangwa, ta tinggana, amanika ede dewaingana. Magit ka sama pa ma? Nagkagayos ko tayo. Sama po di sangka. Akka magkatak na ta sangwa. Bayos ko tayo. Na, sangka. Makka Nakka Tailel Podima di Makka Akka Gelita Kaka Sunandala Nakka Nakka Karkala gadi कसं झालं रे अंतू म्हणजे कसं झालं रे मग काय सांगणार रे कसं झालं रे आणि आम्ही बाळ सुट्ट्यांची 2 दिवसांची कसं म्हण जायत पुता 2 दिवसाना कसं म्हण तिरसी याची चल्ला नाही कसं म्हण सांगा ना कसं ला रे चल्लेस म्हणून या चल्ले दाखवच बेना तू मेगेल नांक तांबडी कोर्ण काढली मोतीने तिगेल पंती वे हस्ते सोंडेल शियस दोळ मळरी साणूर वेणूर शेस माळी खाली मग पळा त्या अंतून थई बॉब घालायला हडदे दडदड आणि केरा बिल्ला अना मक हॉर्डिक नक्का अना ऐकल वा मक हॉर्डिक नक्का माकाई नका माक मिनी नका मक्क ताजा पोड नक्का आम्ही निवारडीक जाईना तिका आता कसं करची म्हणता त्याच जण काही नक्क काही नव्हे अंक देवाना रखू का